तर आता मी त्याला परत 5 मिनिटं शिजवून घेणार आहे। ते गॅसचा फ्लेम मी स्लोच ठेवलाय। इथे त्याला चुरून टाकणार आहे। कसुरी मेथीला आपल्याला चुरूनच टाकायचं असतं। तर आता या तडका पॅन मध्ये मी मिरची मी तोडून टाकली आहे आणि त्यामध्ये मी आता मसाला टाकते। टाकल्यावर आपल्याला लगेच त्याच्यामध्ये टाकायचं आहे। हे बघा, त्यामुळे आपल्या भाजीचा कलर खूप छान येणार आहे। तुमचा आता नवरत्न कोरमा तयार आहे। ह्याचा कलर पण खूप चांगला आला आहे, ह्याची टेस्ट पण खूप चांगली आहे। तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली। आणि ही जर रेसिपी तुम्हाला इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून बघू शकता।